Hello everybody. Today we will be continue our last point which we are started in the last lecture, that is antibodies. So in last lecture we studied the structure of antibodies and the types of antibodies. Now today we will be continue the point with functions of antibody. Now there are different functions of antibody. In that the first is an agglutination. जे पहिलं फंक्शन आहे अँटीबॉडीचं तो आहे अग्लुटिनेशन. आता अग्लुटिनेशन म्हणजे नेमकं काय तर तुमच्यासमोर डेफिनेशन दिसते. अँटीबॉडी अटॅच विथ द अँटीजन विच इज प्रेझेंट ऑन द सरफेस ऑफ पॅथोजन अँड डिस्ट्रॉय द पॅथोजन बाय सेल लायसिस. आता हे जे अँटीबॉडी आहेत हे अँटीजन्स बरोबर अटॅच होतात. आता हे अँटीजन कोणते हा प्रश्न आहे. मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन. अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन पहा, कोणत्याही प्रकारच्या इम्युनिटी प्रोसेससाठी अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन होणं गरजेचं असतं. आता इथे काय होतं, याचं पहिलं फंक्शन तेच आहे की हे अँटीजन अँटीबॉडी बरोबर काय होतात, रिॲक्ट होतात, विच फॉर्म अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स. दी प्रोसेस इज कॉल्ड ॲज द अग्लुटिनेशन. अशा प्रोसेसला आपण काय म्हणतो, अग्लुटिनेशन. आता हे अँटीजन कुठे आहे, हे प्रेझेंट असतील ऑन दी सरफेस ऑफ पॅथोजन, ज्यांनी आपल्या बॉडीवरती अटॅक केले. मग काय केलं जाईल तर हे अँटीबॉडीज त्या अँटीजन्सला डिस्ट्रॉय करण्याचं काम करतील. ठीक आहे. तर मोस्टली इनॅक्टिवेशन करतात जर अँटीबॉडी असेल तर. आणि जर समजा सायटोटॉक्सिक सेल्स असतील तर मग असे सेल्स जे आहेत ते डायरेक्ट डेड करतात. इथं त्यांनी काय म्हटले, डिस्ट्रॉय द पॅथोजन्स बाय सेल लायसिस. मग इथं स्पेसिफिक प्रोसेस आहे, सेल लायसिसवर ते पॅथोजनला डिस्ट्रॉय करतील. इट इज अन फर्स्ट फंक्शन. नाउ सेकंड फंक्शन ऑफ द अँटीबॉडीज, that is opsonization. Now what is opsonization? हा जो ऑप्सोनायझेशन वर्ड आहे हा आलेला आहे ऑप्सोनिन अँटीबॉडीपासून. आता ऑप्सोनिन स्पेसिफिक अँटीबॉडी आहे ज्यामध्ये IgG आणि IgM अशा अँटीबॉडीज येतात. त्यावरती प्रश्न पण विचारला गेलेला आहे, विचार दी ऑप्सोनिन अँटीबॉडीज. तर दॅट आर IgG अँड IgM. ध्यानात ठेवा. ठीक आहे. तर मग आता हे जर अँटीबॉडी असेल तर आपण आधी बघितलं आहे अँटीबॉडी ज्या ठिकाणी येतात अँटीबॉडी इम्युनिटीमध्ये अँटीबॉडीज हे अँटीजन बरोबर रिॲक्ट होतात. ठीक आहे. ऑप्सोनायझेशन अशीच एक प्रोसेस आहे. मग काय होतं, कोटिंग ऑफ बॅक्टेरिया स्पेसिफिकली अँटीजन कन्सिडर करा. तर कोटिंग ऑफ बॅक्टेरिया विथ ऑप्सोनिन अँटीबॉडी. मग ऑप्सोनिन अँटीबॉडीच्या सहाय्याने बॅक्टेरियावरती कोटिंग फॉर्म करणे. ठीक आहे. सो दिस इज कॉल्ड द ऑप्सोनायझेशन. आपण पुढे जाऊया. विच फॅसिलिटेट the phagocyte cell and these antibodies or opsonin promote phagocytosis by combination with antigen. Simply जेव्हा ही कोटिंग होईल ना तर मग आता ती जे बॅक्टेरिया आहे किंवा तो जो अँटीजन असेल तर त्या अँटीजनचं फॅगोसायटोसिस केलं जातं. म्हणजे फॅगोसायटिक सेल काय करतात, त्यांना एंगल्फ करतात आणि डिस्ट्रॉय करून टाकण्याचं काम करतात. ओके. सो दीज आर द सेकंड फंक्शन्स. नाउ थर्ड फंक्शन, that is neutralization. Neutralization. Antibodies neutralize the toxin of bacteria by attaching with them. मग अँटीबॉडीज काय करतात, बॅक्टेरियाला अटॅच होतात. अटॅच होऊन त्यांचं जे काही टॉक्झिन आहे त्याला न्यूट्रलाइज करण्याचं काम करतात. आणि म्हणूनच ते जे बॅक्टेरिया आहे ते कोणत्याही प्रकारचं टॉक्झिक इफेक्ट बॉडीवरती करू शकत नाही. दिस इज अ मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन ऑफ दी antibodies. So these are three important functions of the antibodies, ज्यामध्ये एक अग्लुटिनेशन, दुसरं ऑप्सोनायझेशन, थर्ड न्यूट्रलायझेशन. ठीक आहे. काही महत्त्वाचे पॉईंट्स इथे तुमच्याबरोबर डिस्कस करणं गरजेचं आहे. आता आपण याच्यापूर्वी टाईप्स ऑफ अँटीबॉडी बघितलं होतं. ठीक आहे. तर अँटीबॉडीच्या टाईपमध्ये आपण हे 5 प्रकारचे अँटीबॉडीज बघितले. आता हे 5ही प्रकारचे अँटीबॉडीज जे आहेत तर हे स्पेसिफिक कंडिशन्समध्ये हे प्रकार तयार झालेले आहेत. म्हणजे समजा IgG आहे तर ॲक्च्युली ते गॅमा या फॉर्ममध्ये आहे म्हणून त्याला G असं म्हटलं जातं. अल्फाच्या फॉर्ममध्ये असेल तर A म्हटलं जाईल. ठीक आहे. या पद्धतीने म्हणजे प्रत्येक जे नाव आहे ते त्या बेसिसवरती इथे तयार केलं गेलेलं आहे. तर
मला इथं काय करायचं आहे की ते जे काही आपण अँटीबॉडीज बघितलेले आहेत तर त्यांचं स्पेसिफिक फंक्शन आहे. मग हे फंक्शन डायरेक्ट त्या अँटीबॉडीच्या फंक्शनमध्ये चालले जातात. म्हणून आपल्याला तिसरं एक फंक्शन पाहायचं आहे, दॅट इज अँड फर्स्ट इन दॅट IgG. व्हॉट इज द स्पेसिफिक फंक्शन ऑफ IgG? इट प्रोटेक्ट्स दी बॉडी फ्लूइड. आपण तसं त्यावेळेस त्याचं जे प्रेझेन्स आहे किंवा ऑकरन्स आहे ते बघितलं होतं. मग IgGचं स्पेशल फंक्शन प्रोटेक्ट दी बॉडी फ्लूइड. IgAचं स्पेशल फंक्शन प्रोटेक्ट दी बॉडी सर्फेसेस. याचं कारण काय आहे? कारण मोस्टली दे आर प्रेझेंट इन दी सिक्रिशन्स विच आर सिक्रेटेड ऑन दी बॉडी सर्फेसेस. ठीक आहे, लाईक स्वेट असेल, सिबम असेल, टियर असेल, ठीक आहे, याच्यामध्ये प्रेझेंट आहे. म्हणजे प्रोटेक्ट दी बॉडी सर्फेसेस. IgM प्रोटेक्ट बॉडी ब्लड स्ट्रीम, मोस्टली ब्लडमध्ये असतं म्हणून ब्लड स्ट्रीमला प्रोटेक्ट करतं. त्यानंतर IgE मेडिएट्स रिजनल हायपर सेन्सिटिव्हिटी. मेडिएट्स रिजनल हायपर सेन्सिटिव्हिटी. स्पेसिफिक एरियामध्ये जी काय हायपर सेन्सिटिव्हिटी असेल तर त्यामध्ये वर्क करते. आणि IgD विच आर इन्व्हॉल्व इन दी ॲक्टिव्हेशन ऑफ बी लिम्फोसाईट. तसेही बी लिम्फोसाईटशी असोसिएटेड आहे. मग IgD जे आहे ते काय करतात? बी लिम्फोसाईटला ॲक्टिवेट करण्याचं महत्त्वाचं काम करतात. ठीक आहे, सो दीज आर दी इम्पॉर्टंट फंक्शन्स. पुढे आपल्याला आणखीन एक महत्त्वाची थिंग बघायची आहे, ज्यावरती याच्या आधी पण प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे डिफेन्स 3 प्रकारचे असतात. म्हणजे डिपेंड करतं स्टेपनुसार, फर्स्ट लाईन, सेकंड लाईन, थर्ड लाईन यानुसार डिपेंड करतं. म्हणजे सुरुवातीला तुमची इननेट इम्युनिटी काम करते. ठीक आहे, त्याच्यानंतर जर इननेट इम्युनिटी वर्क करत नसेल किंवा इननेट इम्युनिटी कमी पडत असेल तर मग अशा केसेसमध्ये ॲक्वायर्ड इम्युनिटी ॲक्टिवेट होते, जी ऑलरेडी तुम्ही ॲक्वायर्ड गेलेली आहे. मग ती ॲक्वायर्ड इम्युनिटी जी आहे ते सुरुवातीला सेल बेसिसवरती काय करेल? काम करेल. परंतु जर नाही झालं तर मग त्यानंतर मग तुमची मेडिएटेड इम्युनिटी, यामध्ये तुमचं अँटीबॉडी मेडिएटेड इम्युनिटी असेल किंवा सेल मेडिएटेड इम्युनिटी असेल, या पद्धतीने काम केलं जातं. त्यानुसार हे डिफेन्सचे प्रकार पडतात. मग यामध्ये फर्स्ट आहे फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. मग या फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समध्ये कोण आहे? तर फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समध्ये आहे स्किन अँड म्युकस मेम्ब्रेन. ध्यानात ठेवा, यावरती प्रश्न विचारलेला आहे. विच ऑफ दी फॉलोइंग आर दी फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स असा प्रश्न असू शकतो, किंवा सेकंड लाईन ऑफ किंवा थर्ड लाईन ऑफ. ठीक आहे, तर हे झालं पहिलं, दी फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्स. त्यामध्ये कोण येतं? स्किन आणि म्युकस. सेकंड लाईन ऑफ डिफेन्स कन्सिस्ट न्यूट्रोफिल्स, मोनोसाइट्स, मॅक्रोफेजेस, इंटरफेरॉन आणि फिवर. न्यूट्रोफिल्स, मोनोसाइट्स, मॅक्रोफेजेस, इंटरफेरॉन आणि फिवर. आता यामध्ये फिजिकल आणि सेल्युलर आणि फिजिओलॉजिकल दोन्हीही बॅरियर याच्यामध्ये आलेत. इवन सायटोकाईन पण आलं, इंटरफेरॉन आलं म्हणजे सायटोकाईन पण आलं. त्यानंतर थर्ड लाईन ऑफ डिफेन्स. थर्ड लाईन ऑफ डिफेन्स काय आहे? तर थर्ड लाईन ऑफ डिफेन्स स्पेसिफिक इम्युनिटी बाय T अँड B लिम्फोसाईट. थर्ड लाईन ऑफ डिफेन्स काय आहे? तर थर्ड लाईन ऑफ डिफेन्समध्ये स्पेसिफिकली काय येतं? स्पेसिफिक इम्युनिटी बाय, मग अँटीबॉडी मेडिएटेड इम्युनिटी अँड सेल मेडिएटेड इम्युनिटी. ठीक आहे, दोन्हीही प्रकारची इम्युनिटी यामध्ये इन्व्हॉल्व आहे थर्ड लाईन ऑफ डिफेन्स. सो दीज आर ऑल फंक्शन्स ऑफ अँटीबॉडी. या ठिकाणी आपला अँटीबॉडी हा पॉईंट पूर्ण झालेला आहे. अँटीबॉडी नंतर आपण जाणार आहोत अँटीजन्सकडे. सो व्हॉट आर अँटीजन्स? प्रश्न निर्माण होतो. एकतर आपण पहिलीच डेफिनेशन अँटीजनची बघितलेली होती. तुम्हाला बऱ्यापैकी आठवत असेल अँटीजनची डेफिनेशन काय आहे? काय आहे? ए सबस्टन्स विच, काय आहे डेफिनेशन? ए सबस्टन्स विच स्टिम्युलेट दी इम्युनिटी. बरोबर, आपण सुरुवातीलाच अशा प्रकारचा प्रश्न बघितलेला आहे. द सबस्टन्स विच स्टिम्युलेट दी इम्युनिटी. जो सबस्टन्स इम्युनिटी स्टिम्युलेट करतो तर त्या सबस्टन्सला आपण काय म्हणतो? अँटीजन असं म्हणतो. हे मी तुम्हाला त्यावेळेस शॉर्ट फॉर्ममध्ये डेफिनेशन दिलेली होती. ठीक आहे, आपण ही डेफिनेशन आणखीन वेगळ्या पद्धतीने पाहू शकतो, जे तुमच्या समोर आहे. मग तुमच्या समोर असलेली डेफिनेशन जी आहे दॅट इज, it is defined as a substance which when introduced in the tissue, पहा, a substance which when introduced into the tissue, सबस्टन्सला तुम्ही टिश्यूमध्ये टाकलं
स्टिम्युलेट्स द प्रोडक्शन ऑफ स्पेसिफिक अँटीबॉडी. ध्यानात ठेवा, स्टिम्युलेट्स द प्रोडक्शन ऑफ स्पेसिफिक अँटीबॉडी. हीच महत्त्वाची डेफिनेशन आहे अँटीजनची. असं सबस्टन्स जे काय करतं, स्पेसिफिक अँटीबॉडी प्रोडक्शन स्टिम्युलेट करतं, त्याला आपण काय म्हणतो, अँटीजन. अँड पुढे मग त्याचं काम दिलं आहे, अँड कंबाईन स्पेसिफिकली विथ द अँटीबॉडी सो प्रोड्युस्ड. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द अँटीजन. आता हे जे अँटीजन्स असतात त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या प्रॉपर्टीज पाहिजे, म्हणजे तुम्ही कंप्लीट अँटीजन कसं बोलू शकता की इट इज अन कंप्लीट अँटीजन. दोन महत्त्वाची प्रॉपर्टी. एक तर काय, इट मस्ट बी रिकॉग्नाइज बाय द बॉडी ॲज फॉरेन, म्हणजे ते स्वतःचं नाही, नॉट सेल्फ. बॉडीनं असं म्हणणं पाहिजे किंवा बॉडीनं हे रिकॉग्नाइज करायला पाहिजे की ही फॉरेन बॉडी आहे. तुमच्या बॉडीनं रिकॉग्नाइज करायला पाहिजे की ही बाहेरून आलेली बॉडी आहे. ठीक आहे. हा एक महत्त्वाचं यामध्ये लिमिटेशन म्हणूया किंवा प्रॉपर्टी. त्यानंतर सेकंड, इट मस्ट हॅव ए मिनिमम मॉलिक्युलर वेट. इट मस्ट हॅव मिनिमम मॉलिक्युलर वेट विच इज अबाउट 500 डाल्टन. हे नोंद करून ठेवा, कारण यावरती प्रश्न मे बी विचारलं जाऊ शकतं. मस्ट हॅव ए मिनिमम मॉलिक्युलर वेट विच इज अबाउट 500 डाल्टन. इट इज इक्वल टू मास ऑफ सिंगल हायड्रोजन ॲटम. एक सिंगल हायड्रोजन ॲटम घेतलं त्याच्या इतका मास तेवढा तो आहे. सच अँटीजन्स आर कॉल्ड एज द कम्प्लीट अँटीजन. डेफिनेशन ही विचारली जाऊ शकते. व्हॉट इज अ कम्प्लीट अँटीजन? मग कोणतं ते, की ज्याचं मॉलिक्युलर वेट हे 5000 डाल्टनपेक्षाही काय असेल, कमी असेल. म्हणजे एखाद्या हायड्रोजन ॲटमचं जितकं मास असतं ना तितक्या प्रमाणामध्ये अँटीजनचं मास असतं. सो दिस इज अबाउट द अँटीजन. ठीक आहे. मग अँटीजन हा फॉरेन एजंट आहे जी तुमची इम्युनिटी काय करतो, स्टिम्युलेट करतो. कशासाठी? फॉर द प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडी. ओके. सो दिस इज अबाउट दी अँटीजन. मग इथं अँटीजन आणि अँटीबॉडी दोन्हीही कन्सेप्ट आपण पूर्ण केलेले आहेत. मी तुम्हाला अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन सांगितलेली आहे ऑलरेडी. मग ही जी रिॲक्शन आहे अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन, सिम्पली अँटीबॉडी ही अँटीजन बरोबर रिॲक्ट होते आणि मग नंतर त्याला डिस्ट्रॉय करते. डिस्ट्रॉय करण्यापूर्वी इथे अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स तयार होतो आणि अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स तयार झाल्यानंतर अँटीबॉडी आपलं महत्त्वाचं काम करते, म्हणजे अँटीजनला डिस्ट्रॉय करणे. ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट दी अँटीजन अँड अँटीबॉडी. नाउ नेक्स्ट पॉईंट रिलेटेड टू दी ॲक्वायर्ड इम्युनिटी, वॅक्सिनेशन अँड इम्युनायझेशन. तसं दोन वेगवेगळे वर्ड तुम्हाला पाहायला भेटत असेल, परंतु दोघांचं मिनिंग सिमिलर आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही वॅक्सिनेशनची डेफिनेशन केलेली आहे. वॅक्सिन काय असते, तर वॅक्सिन इज अन कंपाऊंड, इज अन सबस्टन्स विच इज रिस्पॉन्सिबल टू स्टिम्युलेट द इम्युनिटी. असं सबस्टन्स जो काय करतं, इम्युनिटीला स्टिम्युलेट करण्याचं काम करतं, ज्याला आपण काय म्हणतो, वॅक्सिन. ठीक आहे. आणि इम्युनायझेशन काय आहे, मग वॅक्सिनेशन केलं म्हणजे काय झालं, इम्युनिटी स्टिम्युलेट झाली, म्हणजेच त्याला आपण म्हणूया इम्युनायझेशन. ओके. तर दोन्हीही वर्ड इंटर रिलेटेड आणि सिमिलर आहेत, त्याच्यामुळे कन्फ्युजन करून घेऊ नका. आता इथं वॅक्सिनेशन हा प्रकार जो आहे तो स्पेसिफिकली आपण मांडले, वॅक्सिन इज सस्पेन्शन ऑफ अटिन्युएटेड. अटिन्युएटेड म्हणजे समजतंय, अटिन्युएटेड म्हणजे ज्या ऑर्गॅनिझमपासून, म्हणजे ज्या पॅथोजनपासून त्याला तयार केले, तर त्या पॅथोजनची इन्फेक्शियस ॲबिलिटी जी आहे ती कमी करणे. अटिन्युएटेड, अटिन्युएशन म्हणजे काय, तर काय केलं जातं, इन्फेक्शियस ॲबिलिटी जी आहे ती त्या पॅथोजनची काढून टाकणे. द प्रोसेस ऑफ एक्सक्रिटिंग दी इन्फेक्शियस ॲबिलिटी ऑफ अन पॅथोजन, दॅट इज कॉल्ड एज अटिन्युएशन. मग अटिन्युएटेड ऑर इनॲक्टिवेटेड, इथं तुम्हाला क्लिअर झाला आता, इनॲक्टिवेटेड पॅथोजन म्हणजे तो इनॅक्टिव्ह झाला आहे. ऑर antigenic protein of pathogen, antigenic protein of pathogen which is taken orally or injected to provide immunity for that pathogen, that is called as the vaccination and the substance is called as the vaccine. the process ला vaccination म्हणतात, इंजेक्ट करणे किंवा प्रोव्हाइड करणेला, आणि ज्या सबस्टन्सला इंजेक्ट केलं जाते किंवा ओरली दिलं जाते तर त्या सबस्टन्सला आपण म्हणतो वॅक्सिन. एक प्रकारे वॅक्सिन काय आहे, इट इज अन इम्युनोस्टिम्युलेटर, जे इम्युनिटी सिस्टम तुमची काय करतो, स्टिम्युलेट करण्याचं काम करतं. ओके. तर म्हणजे एक प्रकारे आपण त्याला म्हणतो ना की खून का बदला खून, असं काहीसं आपण शब्द वापरतो कुठेतरी. ठीक आहे ना. तर इथं जो तुमच्यामध्ये इन्फेक्शन करणारा आहे त्याच्याच सहाय्याने काय करायचं, तुम्ही त्या इन्फेक्शनला रोखायचं आहे. लहान बाळांना आधी दिलं जातं, पहा सुरुवातीलाच कितीतरी प्रकारचे वॅक्सिन्स प्रोव्हाइड केले जातात. कशासाठी, तर नंतर
ते व्हॅक्सिन ज्यांच्यापासून तयार केलं ते पॅथोजन जेव्हा अटॅक करतील तर मग ते व्हॅक्सिन काय करतील, त्या पॅथोजनपासून त्या बॉडीला वाचवतील. फॉर एक्झाम्पल पोलिओ व्हॅक्सिन, ठीक आहे, सुरुवातीला दिली जाते 5 वर्षापर्यंत, आणि त्यानंतर काय होतं, पूर्ण आयुष्यभर पोलिओ तुमच्या बॉडीवरती अटॅक करत नाही. आपण व्हॅक्सिनच्या काही हिस्ट्रीज पाहूया. तर त्यामध्ये फर्स्ट एडवर्ड जेनर हे नाव तुम्ही ऐकलेलं असाल. व्हॅक्सिनमध्ये सर्वात पहिलं नाव एडवर्ड जेनरचं येतं. याला आपण फादर ऑफ इम्युनिटी पण म्हणतो. प्रश्न विचारलेला आहे, हू इज दी फादर ऑफ इम्युनिटी? फादर ऑफ इम्युनिटी कोण आहे? तर फादर ऑफ इम्युनिटी इज ए एडवर्ड जेनर. ठीक आहे. तर त्यांनी काय बघितलं, हे नोटीस 1796 मध्ये ही नोटीस दॅट मिल्कमेड डिड नॉट सफर फ्रॉम स्मॉल पॉक्स. मिल्कमेड याला स्मॉल पॉक्स डिसीज झालेला नाही, बट दे आर हॅड स्कॅब्स ऑफ काउपॉक्स. स्कॅब्स ऑफ काउपॉक्स. त्यांना काउपॉक्सचं स्कॅब आहे. समजते तुम्हाला या ठिकाणी? इथं एक गोष्ट समजण्याची आहे, व्हॉट इज मिल्कमेड. आता मिल्कमेड म्हणजे काय, तर वुमन ऑर गर्ल हू मिल्क्ड फ्रॉम दी काऊ. जे काऊचं मिल्क घेतात त्याला आपण मिल्कमेड असं म्हणतो. डू नॉट सफर फ्रॉम दी स्मॉल पॉक्स, बट दे हॅड स्कॅब्स ऑफ दी काऊपॉक्स. दे हॅड स्कॅब्स ऑफ दी काऊपॉक्स. काऊपॉक्सचे स्कॅब एक प्रकारची कवरिंग असते, त्या टिश्यूवरती प्रेझेंट असलेली कवरिंग, ज्याच्या कारणानं या प्रकारचं डिसीज होऊ शकत नाही. ही ट्रान्सपोर्ट दी मटेरियल फ्रॉम वन सोर ऑफ मिल्कमेड who was suffering from cowpox to the young boy of 8 year old. काय केलं आहे त्यानं? त्याच्यामुळे काय झालं आहे, ट्रान्सपोर्ट केलं गेलं आहे दी मटेरियल फ्रॉम सोर ऑफ मिल्कमेड जिनं काय केलं होतं, मिल्क घेतलेला होता काऊचं, तर त्यानं काय केलं, मटेरियल फ्रॉम सोर ऑफ मिल्कमेड हू वॉज सफरिंग फ्रॉम काऊपॉक्स, जे काऊपॉक्सपासून सफर झालं, म्हणजे ज्याला काऊपॉक्स डिसीज झालेला होता, टू यंग बॉय ऑफ 8 year old. ठीक आहे. आफ्टर सम टाईम ही इंजेक्टेड लाईव्ह स्मॉल पॉक्स मटेरियल इन टू दी बॉय. काही वेळानंतर काय केलं, तर लाईव्ह स्मॉल पॉक्स मटेरियल म्हणजे स्मॉल पॉक्स ज्याच्यामुळे होतो ते मटेरियल त्याने काय केला, इंजेक्ट केला त्या बॉयमध्ये. बट सिम्पटम्स ऑफ डिसीज डिड नॉट ॲपियर. परंतु डिसीजचे सिम्पटम्स त्याच्या बॉडीवरती दिसले नाही. ही ट्राईड धिस प्रोसिजर ऑन अदर पर्सन अँड गॉट सक्सेस. हीच प्रोसिजर त्याने काय केली, दुसऱ्या पर्सनमध्ये ट्राय केलं. याचा अर्थ काय झालं की तुम्ही लाईव्ह असे ऑर्गॅनिझम्स जे पॅथोजेनिक असतात, जर तुम्ही बॉडीमध्ये एंटर केला तर ते ऑर्गॅनिझम हे बॉडीमध्ये इन्फेक्शन न करता बॉडीला प्रिव्हेंट करतात, त्याच सारखे दुसरे ऑर्गॅनिझम आल्यानंतर त्यांच्यापासून. ही गेव दी टर्म व्हॅक्सिनेशन फॉर धिस प्रोसेस. आणि ह्या प्रोसेसला त्यांना काय नाव दिलं, व्हॅक्सिनेशन. हे झालं एडवर्ड जेनरची प्रोसेस किंवा एडवर्ड जेनरनं केलेलं त्याचं काम. कशासाठी, तर व्हॅक्सिन डेव्हलपमेंट पर्पजेससाठी. सेकंड आहे हिस्ट्रीमध्ये, दॅट इज अँड लुईस पाश्चर. याचं नाव तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहात. ही डिस्कवर्ड दी प्रोसेस ऑफ इनॅक्टिवेटिंग दी पॅथोजनला इनॅक्टिवेट करण्याची प्रोसेस लुईस पाश्चर यांनी डिस्कवर केली. अँड प्रिपेअर्ड व्हॅक्सिन फॉर चिकन कॉलरा, अँथ्रॅक्स अँड रेबीज. पहा, यांनी कोणाकोणासाठी व्हॅक्सिन प्रिपेअर केली, तर चिकन कॉलरा, अँथ्रॅक्स आणि रेबीज या 3 प्रकारच्या डिसीजेससाठी यांनी व्हॅक्सिन प्रोड्यूस केलेली आहे. तिसरं आहे नाव याच्यामध्ये वॉन बेहरिंग. ठीक आहे. तर वॉन बेहरिंग जे आहेत, यांनी काय केलं, तर ही डिस्कवर्ड दी प्रोसेस ऑफ पॅसिव्ह इम्युनिटी अँड प्रिपेअर दी अँटी डिप्थेरियल सिरम, ADS. यांचे नावे आहे अँटी डिप्थेरियल, डिप्थेरियाला प्रिव्हेंट करणारं सिरम. ओके. ही प्रिपेअर्ड दी अँटी डिप्थेरियल सिरम. यासाठी यांच्या नावावरती आहे पॅसिव्ह इम्युनायझेशन. पॅसिव्ह इम्युनायझेशन आलं की समजायचं वॉन बेहरिंग. बाय इंजेक्टिंग डिप्थेरिया अँटीजन इन टू शिप. त्याने काय केलं, डिप्थेरिया अँटीजनला शिपमध्ये इंजेक्ट केलं आणि त्याच्या सहाय्याने अँटी डिप्थेरियल सिरम त्यांनी प्रिपेअर केला. वॉन बेहरिंग इज नोन ॲज फादर ऑफ पॅसिव्ह इम्युनायझेशन. ध्यानात ठेवा, वॉन बेहरिंग जे आहेत यांना नाव दिलं जातं, ही इज ए फादर ऑफ पॅसिव्ह इम्युनायझेशन. ठीक आहे.
पॅसिव्ह इम्युनायझेशन. मी इथं हे करेक्ट करतो. ओके, सो दिस इज दी हिस्ट्री ऑफ immunization or history of vaccination. Now, types of vaccines. First type of vaccine. Actually, these vaccines are divided into 4 groups. One is live vaccine, means in that the pathogen not be killed. Hence, it is called as a live vaccine. And in that type of vaccination or in that type of vaccine production, the pathogen are only attenuated, means they are only inactivated, they are live. In killed vaccine, second group, that is killed vaccine. So in this killed vaccine group, the pathogens are completely killed. First, their multiplication. After multiplication, all pathogens will be killed. Third type of vaccine is an toxoid vaccines. Toxoid vaccines, these are formed by the toxic bacteria. जे टॉक्सिक पॅथोजन्सच्या सहाय्याने तयार केले जातात, दॅट इज द टॉक्साइड व्हॅक्सिन्स. अँड लास्ट वन इज अन रिकॉम्बिनंट अँटीजन व्हॅक्सिन्स. वी ऑल्सो कॉल्ड इट सबयुनिट व्हॅक्सिन. recombinant antigen vaccine, it is formed by rDNA टेक्नॉलॉजी. हे जे वॅक्सिन्स आहेत ते कशा सहाय्याने तयार केलं जातं, तर rDNA टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तयार केले जातात. rDNA टेक्नॉलॉजी सेपरेट आपल्याला स्टडी करायचं आहे इन द चॅप्टर बायोटेक्नॉलॉजी. ओके, तर आपण हे 4 जे ग्रुप आहेत या 4 ग्रुपमध्ये जे एक्झाम्पल्स आहेत वॅक्सिन्सचे ते आपण पाहणार आहोत. मग यामध्ये पहिली वॅक्सिन जी आहे, मी तुम्हाला 4ही ग्रुप क्लिअर केलेत. आता यामध्ये पहिली आहे दॅट इज लाईव्ह वॅक्सिन, ज्यामध्ये पॅथोजन्सला किल केलं जात नाही, फक्त त्या पॅथोजनला इनॅक्टिव्ह केलं जातं. मग यामध्ये एक्झाम्पल आहेत स्मॉल पॉक्स, रोटा व्हायरस, BCG दॅट इज बॅसिलस काल्मेटिग्युरिन, देन OPV ओरल पोलिओ वॅक्सिन दॅट इज कॉल्ड एज OPV, अँड सेबिन टाईप 1 बोथ आर दी पोलिओ वॅक्सिन्स. लास्ट एक्झाम्पल दॅट इज MMR मीन्स मिसल्स, मम्प्स अँड रुबेला. याला आपण ट्रिपल व्हॅक्सिनसुद्धा म्हणतो. MMRला इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज दी ट्रिपल व्हॅक्सिन, म्हणजे मिसल्स, मम्प्स आणि रुबेला या 3 प्रकारच्या व्हायरसेस आणि बॅक्टेरियाच्या याच्यामध्ये रेजिस्टन्समध्ये त्याचा वापर केला जातो. नाव सेकंड ग्रुप ऑफ व्हॅक्सिन इज अन किल्ड व्हॅक्सिन्स. नाव इन दॅट द फर्स्ट इज अन Salk polio. See, the OPV, it is also a polio, but it is live vaccine. But here, the Salk polio is an killed vaccine. Sabin type 1, it is live vaccine, but Salk polio IPV is an killed vaccine. याला आपण inactivated polio virus पण म्हणतो, म्हणून IPV म्हटलं जातं. त्यानंतर पुढं पोलिओ वॅक्सिन. त्यानंतर सेकंड वुपिंग कप, याला पर्च्युसिस सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही ऐकलेला असाल एकेकाळी एक ट्रिपल व्हॅक्सिन दिली जायची, ज्याच्यामध्ये टिटॅनस टीटीसाठी होतं, त्यानंतर वुपिंग कपसाठी होतं, आणि आणखीन एक डिसीज आहे डिप्थेरिया दॅट इज DPT. DPT तुम्ही हे चांगल्या पद्धतीने ऐकलेलं असाल. DPT आता ही DPT बंद केली गेलेली आहे, परंतु त्याच्यापूर्वी ही ट्रिपल व्हॅक्सिन चालू होती. मग DPT, डिप्थेरिया अँड पर्च्युसिस अँड टिटॅनस या 3 प्रकारच्या डिसीजसाठी सिंगल व्हॅक्सिन होती. त्यानंतर थर्ड एक्झाम्पल आहे दॅट इज टॅब फॉर टायफॉइड, देन फोर्थ रेबीज, देन फिफ्थ एक्झाम्पल इन्फ्लुएन्झा, फोर्थ निमोनिया, अँड नेक्स्ट वन इज अन कॉलरा. So these are all examples of the killed vaccines. Now next one is a toxoid vaccine. मी तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. यामध्ये एक्झाम्पल टिटॅनस, डिप्थेरिया अँड बोटुलिझम असे 3 प्रकारचे वॅक्सिन्स आहेत. अँड लास्ट वन इज अ रिकॉम्बिनंट अँटीजन व्हॅक्सिन दॅट इज हेपॅटायटिस बी. यावरती नीटमध्ये प्रश्नसुद्धा विचारलेला आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज अन रिकॉम्बिनंट व्हॅक्सिन? हेपॅटायटिस बी इज अन रिकॉम्बिनंट टाईप ऑफ व्हॅक्सिन. ओके, सो दीज आर ऑल टाईप्स ऑफ व्हॅक्सिन. आता व्हॅक्सिन कशा पद्धतीने काम करतात, म्हणजे व्हॅक्सिनेशन किंवा इम्युनायझेशन कशा पद्धतीने केलं जातं, हे एक महत्त्वाचं कन्सेप्ट आहे, आपल्याला माहीत पडणं गरजेचं आहे.
तर याच्यासाठी बेसिक थिंग काय आहे, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की ॲक्वायर्ड इम्युनिटीचं एक महत्त्वाचं फीचर आहे, दॅट इज अ मेमरी. म्हणजे जे काही प्रोसेस एखाद्या पॅथोजेनिक एजंटला मारण्यासाठी किंवा इनॅक्टिव्ह करण्यासाठी जी प्रोसेस बॉडीमध्ये केली जाते ती पूर्ण प्रोसेस सेव्ह केली जाते, स्टोअर केली जाते मेमरीमध्ये. आणि मग नंतर नेक्स्ट अटॅकवरती नेक्स्ट अटॅकच्या वेळेस काय होतं, स्ट्रॉंगली त्या मेमरीच्या सहाय्याने वर्क केलं जातं. ही इंटरनली काम होतं. मग हीच एक कन्सेप्ट, हा एक कन्सेप्ट इम्युनायझेशनमध्ये किंवा व्हॅक्सिनेशनमध्ये वापरला गेलेला आहे. म्हणून आपण त्याला म्हटले पहा की प्रिन्सिपल ऑफ इम्युनायझेशन ऑफ व्हॅक्सिनेशन इज बेस्ड ऑन प्रॉपर्टी ऑफ मेमरी ऑफ द इम्युन सिस्टम. हे इम्युन सिस्टमच्या मेमरी या प्रॉपर्टीवरती डिपेंड आहे. ठीक आहे. सो in vaccination, a preparation of antigenic protein of pathogen or inactivated or weakened pathogen are introduced in the body. मग काय केलं जातं व्हॅक्सिनेशनमध्ये, तर हे जे पॅथोजन्स आहेत ज्यांना इनॅक्टिव्ह बनवलं गेले किंवा वीक केलं गेले, ॲटिन्युएटेडमध्ये वीक केलं जातं, वीक केले गेले, तर असे पॅथोजन्स हे तुमच्या बॉडीमध्ये इन्सर्ट केले जातात, इंट्रोड्यूस केले जातात. ठीक आहे. मग हे आतमध्ये इंट्रोड्यूस केलं तर हे एक्सटर्नल एजंट आहेत, म्हणजे आपण त्याला म्हणूया फॉरेन एजंट. मग या फॉरेन एजंटच्या वर्सेसमध्ये ऑटोमॅटिकली आपली बॉडी काय करेल, अँटीबॉडी प्रोडक्शन करेल. म्हणजे याच्यामध्ये हा सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे. यामध्ये जे मी फर्स्ट तुम्हाला सांगितलं आहे की इंट्रोड्यूस केलं जातं, सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट इज दॅट इज the antibodies produced in the body against this antigen would neutralize the pathogenic agent during actual infection. मग काय होईल की तुम्ही आतमध्ये व्हॅक्सिन टाकलं, व्हॅक्सिन काय करेल, बॉडीमध्ये अँटीबॉडीज प्रोड्यूस करून ठेवेल. मग हे अँटीबॉडीज जेव्हा ॲक्च्युअल इन्फेक्शन होणार आहे त्या पॅथोजनचा, तर त्याच्या व्हर्सेसमध्ये काम करेल. म्हणूनच त्याला इम्युनोस्टिम्युलंट असंही म्हटलं जातं. आणखीन एक थिंग याच्या बाबतीत जी म्हणजे द व्हॅक्सिन्स ऑल्सो जनरेट मेमरी B and T cells that recognize the pathogen quickly on subsequent exposure and overwhelm the invaders with a massive production of antibody. हा तिसरा महत्त्वाचा पॉईंट. मी यावरती याच्या आधी पण डिस्कशन केलेलं आहे. म्हणजे कसं आपण ते मेमरीमध्ये डिस्कशन केलेलं आहे की स्टोअर करून ठेवलं जातं. नेक्स्ट अटॅकच्या वेळेस काय होतं, स्ट्रॉंगली वर्क करतं, एकदम स्ट्रॉंगली. म्हणजे मी इथं त्यांनी सांगितलं ना, रिकॉग्नाइज दी पॅथोजन क्विकली ऑन सबसिक्वेंट एक्सपोजर. त्याच्यानंतर झालेल्या एक्सपोजरवरती काय होतं, क्विकली काम करतं आणि त्याला काय केलं जातं, इनॅक्टिवेट केलं जातं. मग यामध्ये इनॅक्टिवेट करण्यासाठी कितीतरी जास्त प्रमाणात मॅसिव्ह प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज, कितीतरी जास्त प्रमाणामध्ये अँटीबॉडी याच्यामध्ये प्रोड्यूस केले जातात. इफ ए पर्सन इज इन्फेक्टेड विथ सम डेडली मायक्रोब्स टू विच क्विक इम्युन रिस्पॉन्स इज रिक्वायर्ड ॲज इन टिटॅनस. पहा, हा महत्त्वाचा फंक्शन आहे की कधी कधी पहा एखादा डेडली मायक्रोब जो आहेत ना तो बॉडीवरती इन्फेक्ट करतो. मग अशा केसमध्ये काय होतं की लवकरात लवकर बॉडीच्या इम्युन सिस्टीममधून रिस्पॉन्स भेटणं गरजेचं असतं. आणि हे कधी पॉसिबल आहे, जेव्हा एक तर बॉडीमध्ये ऑलरेडी व्हॅक्सिन असेल किंवा त्या प्रकारच्या पॅथोजनचा आधी तुमच्या बॉडीवरती अटॅक झालेला असेल, कारण त्याची इन्फॉर्मेशन स्टोअर असेल. मग त्यावेळेस क्विकली वर्क केलं जाईल. यामध्ये एक एक्झाम्पल पण आहे, दॅट इज टिटॅनस. ही डेडली डेडली मायक्रोब आहे. मग अशा केसमध्ये काय होतं, इमिजिएटली बॉडीमधून त्यासाठी अँटीटॉक्झिन प्रोड्यूस केलं जातं. वी नीड टू डायरेक्टली इंजेक्ट दी परफॉर्म्ड अँटीबॉडीज ऑर अँटीटॉक्झिन. मग त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, डायरेक्ट त्याला आपल्या बॉडीमध्ये अँटीटॉक्झिन इंजेक्ट करावं लागतं. म्हणजे अशा केसमध्ये जर आपल्याकडे व्हॅक्सिन्स नसतील तर मग काय करावं लागेल, अँटीटॉक्झिन लगेचच आतमध्ये इंजेक्ट करावं लागेल. इवन इन केस ऑफ स्नेक बाईट, आता ही एक कंडिशन आहे, डेडली टॉक्झिन. Even in case of snake bite, the injection which is given to the patient contain performed antibodies against the snake venom. मग हे जे अँटीबॉडीज तुम्हाला दिले जातात त्याला आपण अँटीव्हेनॉम म्हणतो. तर हेही स्नेकमधूनच काढलेले असतात, म्हणजे स्नेकच्या व्हेनॉममधूनच तयार केलं गेलेलं असतं. परंतु हे इमिजिएट वर्कसाठी, इट इज नॉट अ वॅक्सिन, परंतु त्या पद्धतीने काम करण्यासाठी इम्युनायझेशन पर्पजेससाठी काय केलं जातं, हे तयार केलं जातं किंवा बॉडीमध्ये इंजेक्ट केलं जातं, बॉडीला ते प्रोव्हाइड केलं जातं. द इंजेक्शन विच इज गिवन टू द पेशंट कंटेन परफॉर्म अँटीबॉडीज अगेन्स्ट दी स्नेक व्हेनॉम. म्हणजे एक प्रकारे इम्युनायझेशन. मग अशाच प्रकारच्या इम्युनायझेशनला आपण काय म्हणतो, पॅसिव्ह इम्युनायझेशन. मी लास्ट टाइम तुम्हाला हा कन्सेप्टही क्लिअर केलेला आहे. ठीक आहे. पुढे हिपॅटायटिस बी, हे रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीचं मी तुम्हाला काही प्रमाणामध्ये इंट्रोडक्शन दिलं होतं. तर रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी, याला आपण RDNA टेक्नॉलॉजी म्हणतो. यामध्ये आपला जो डीएनए असतो ना, जिनोमिक डीएनए, त्याला रिकम्बाईन केलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये
स्पेसिफिक प्रॉपर्टी नाही आहे. मग तुम्ही काय केलं, एक्सटर्नली एखादा जीन त्यामध्ये इंट्रोड्यूस केला, ज्यामुळे काय झालं, तो जो जिनोम आहे तो रिकॉम्बिनंट झाला आणि जो जीन टाकला गेला त्याचा नवीन कॅरेक्टर त्यामध्ये ॲड झालं. असंच काहीसं RDNA टेक्नॉलॉजीमध्ये केलं जातं. मग काय आहे, हॅज अलाउड दी प्रोडक्शन ऑफ अँटीजेनिक पॉलिपेप्टाइड ऑफ पॅथोजन इन बॅक्टेरिया ऑर ईस्ट. मग या प्रकारचं RDNA टेक्नॉलॉजी आपण बॅक्टेरिया किंवा ईस्टमध्ये करू शकतो. वॅक्सिन प्रोड्यूस्ड युझिंग दी अप्रोच, म्हणजे अशा प्रकारचं अप्रोच RDNA टेक्नॉलॉजी सारखं याच्या सहाय्याने जर तुम्ही वॅक्सिन प्रोड्यूस करत असाल, अलाउज लार्ज स्केल प्रोडक्शन. त्यामुळे काय होऊ शकतं, तुम्ही लार्ज स्केलवरती हे प्रोडक्शन करू शकता. ध्यानात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे तो, लार्ज स्केलवरती प्रोडक्शन करू शकता आणि हेन्स ग्रेटर अवेलेबिलिटी फॉर द इम्युनायझेशन. त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या वॅक्सिन तुम्हाला अवेलेबल होतील. यामध्ये एक्झाम्पल हेपॅटायटिस बी वॅक्सिन प्रोड्यूस्ड फ्रॉम दी ट्रान्सजेनिक ईस्ट. आता यावरती एक प्रश्न पण विचारलेला आहे, हेपॅटायटिस बी वॅक्सिन कशापासून तयार केलं गेलं, तर इट इज फ्रॉम दी ट्रान्सजेनिक ईस्ट. ध्यानात ठेवा, पहा, रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीपासून तयार केलं गेलेलं कोणतंही ऑर्गॅनिझम असेल तर त्या ऑर्गॅनिझमला ट्रान्सजेनिक ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं. मग जर तो फंगाय असेल तर ट्रान्सजेनिक फंगाय, एक्झाम्पल ईस्ट. जर तो प्लांट असेल तर ट्रान्सजेनिक प्लांट, फॉर एक्झाम्पल बीटी कॉटन. जर तो ॲनिमल असेल तर ट्रान्सजेनिक ॲनिमल, फॉर एक्झाम्पल रोझी शीप आहे. सो दिस इज अबाउट ऑल अबाउट दी इम्युनायझेशन ॲज वेल ॲज वॅक्सिनेशन. यानंतरचा जो पॉईंट आपल्याला स्टडी करायचा आहे तर तो पॉईंट म्हणजे दॅट इज HLA सिस्टीम. म्हणजे याच्याबरोबरच आणखीन एक सिस्टीम आपल्या बॉडीमध्ये काम करत आहेत, पण त्यावरती आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कशन करूया. ठीक आहे. याच्याशी रिलेटेड मागच्या टॉपिकमध्ये तुम्हाला जो शीट प्रोव्हाइड केलेला आहे त्यामध्ये इन डेप्थ CMI AMI हे पूर्णपणे दिलेलं आहे, जे ऑलरेडी आपण स्टडी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर MCQs दिलेले आहेत, ते MCQs DPQ1 म्हणून दिलेले आहेत, तर त्याला तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामध्ये आलेले सगळे प्रॉब्लेम्स आम्हाला पाठवायचे आहेत, डाऊट्स पाठवायचे आहेत, ते डाऊट्स मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. थँक्यू व्हेरी मच.